ओके So I think in the last period we have seen the three types of unconditional jump instructions. First instruction was S jump, 8-bit address, relative address, 8-bit relative address. Second was A jump, 8-bit absolute address. And third was L jump, 16-bit actual address. Correct. In the what is mean by relative address? Relative address means my position. Suppose I am at this memory address, and I want to jump at this memory address. Then how far I am from this memory address? Okay. Suppose the difference between these two is 20H. Okay. So I will write, if it is a backward jump, I will write the 2's complement of this 20H. So I am 20 addresses away from this particular jumping address. Correct. So suppose if I shift this program, if I shift this program, and the new address is suppose D5 50 and D5 70, that doesn't make any problem, because the difference between these two addresses always remains the same. With even if I change the addresses, this is the source address of my program and this is the destination address of my program. If I am shifting my program from one memory block to another memory block, then also that will not make any difference. I don't have to change any program. I don't have to change any address, because I am calculating on the basis of how what is the difference between the two addresses. Okay. So even if I shift this program from one memory block to another memory block, the difference between the two addresses is going to remain the same. So that difference, we call it as the relative address. I have told you in the last period that if your jump is backward, then we find the 2's complement of the difference of the two addresses. And if the jump is forward, then I don't have to, I will only find the difference between the two addresses. I don't have to calculate the 2's complement. If the jump is forward, only difference of the addresses. But if the jump is backward, then first of all difference of the addresses, and then 2's complement of that that difference, that I will have to calculate. So this is a relative addressing scheme. So relative address gives me portability. This gives me portability feature. Portability means I can carry this program in my pen drive, and I can copy this program in some other computer memory address. I will not care what is the memory address where I am copying, because the program is going to function or is going to get executed. Even if I take the program from
one computer to another computer memory. The program is going to get executed. Correct. So this is for S jump and A jump. For S jump and A jump, they are applicable for both these. But if you are using L jump, then here the address is actual address. Here the address is actual address. Actual address means this is my actual address. C030, C050, D550, D570. These are the actual addresses. Okay. So suppose I want to jump from C050 to C030. Then what I will write? How I will write the instruction? I will write JMP, LJMP, C030. I am writing this this instruction at this particular address. This is my address, C050. I am writing this instruction at the address C050 and I am taking the jump to this address C030. Correct. Now, what is the advantage of this particular instruction? Because the address is 16 bit, I can take the jump anywhere in the 64 kilobyte memory. This is my 64 kilobyte memory. Starting at address 0000 and ending at the address FFFF. Correct. So if I am at this address, suppose I am at this address. Let us say I am at the address 5055. And if I say I want to jump at this particular address. Suppose this address is, let us assume that it is E730. This is my address. I want to jump. So I will directly write the instruction L jump here and the address E730. I am directly writing the address where I want to jump. Okay, this is a forward jump because I am jumping from lower address to higher address. It is a forward jump. But if I am jumping from this address to some other lower address, suppose 3420, I want to jump. Then also, I will not make any calculation. I will just say 3420. I will just change the address. L jump to 3420. Correct. So, no calculation, nothing else. Just I will write the address where I want to jump from the present address. So, this is the advantage of the L jump instruction. You don't have to make any calculation, nothing. Just write the address where you want to jump. You will jump. Correct. But the disadvantage, just now we have seen the advantage. Anywhere in the 64 kilobytes memory, you can take a jump. But as far as disadvantage is concerned, what is the disadvantage? Portability feature is lost. No portability. No portability means if I carry this program and if I ship this program from from this address 5055 to some other address, okay, the addresses will change. In that case, I will also have to change the addresses. Okay, because I am at this address 5055 and I am jumping at this address. Suppose I ship this program by 5 bytes, that is 5A. And here I write the L jump instruction. Naturally, what will happen? All the bytes will get shifted. So this, now the new address will be E735. Instead of E730, I will have to now jump to this address, E735. Correct. So I will have to change the address now. I cannot write E730. I will have to write E735 because all the program has shifted by 5 bytes. So in this way, the portability feature is lost in case of the L jump instruction. Portability means if you shift these addresses, then naturally you will have to make the changes in the addresses also. Now I will not write this address. I will have to write the new address where I have shifted my program. Correct? So there are some advantages, some disadvantages. Advantage of L jump is you can take the It is very easy to write the L jump instruction. You don't have to make any calculation.
just write the address where you want to jump. Okay, that's okay, that's over. So this is the advantage of the LJUMP instruction. Anywhere in 64 kilobytes, because the address is 16 bit. You can jump anywhere in the 64 kilobytes memory area from one address to another address. But the problem is portability problem. Whenever you change the addresses, you will have to make the certain changes in the LJUMP instruction also. You will have to change the addresses in the LJUMP instruction. Correct? Because the previous address is not valid now, because I have shifted my program from one memory block to another memory block. So the same address may not come. Addresses may change. So in that case, you will have to make the changes in the LJUMP instruction. LJUMP addresses you will have to change. Correct? That is a disadvantage of the LJUMP instruction. SJUMP and AJUMP, they have advantage of portability, because you can shift the program from one memory block to another memory block. You don't have to change any addresses, because it is using relative addressing scheme, and therefore no problem of changing the addresses. Correct? But disadvantage of the SJUMP and AJUMP instruction. But the disadvantage is limited area of jumping. In SJUMP, address is 8 bit, so you can maximum take jumping area is very, very, very small. That is 256 addresses. I can jump in this area only, 256 addresses. In case of LJUMP, the range was 64 kilobytes, 65536 bytes. किंवा एवढे ॲड्रेसेस मी जम्प करू शकत होतो कुठं पण. इथं मात्र मला लिमिटेशन आलं की मी फक्त 256च, म्हणजे आत्ताच येत आहे मी, समजा या ॲड्रेसला मला इन्स्ट्रक्शन जम्प इन्स्ट्रक्शन लिहायचं आहे, तर मी जास्तीत जास्त बॅकवर्ड जम्प 128 बाईट्स मागं जाऊ शकतो, आणि फॉरवर्ड जम्प असेल तर 127 बाईट्स एवढंच जाऊ शकतो. ह्याच्यापेक्षा जम्प जास्त जम्प मी ॲड्रेसला करू शकत नाही SJUMP वापरून. AJUMP वापरलं तर थोडासा तुमची एरिया वाढतो, 2 kilobytes, 256 बाईटच्या ऐवजी 2 kilobytes, 2000 बाईट्सपर्यंत तुम्ही जम्प करू शकता मागं पुढे. करेक्ट? परंतु ह्याच्या पुढे जर ॲड्रेस जात असेल जम्प ॲड्रेस, तर आपण हे इन्स्ट्रक्शन पण वापरू शकत नाही. मग तुम्हाला LJUMP कंपल्सरीली वापरावं लागतं, कारण जर जम्पिंग ॲड्रेस 2 kilobytesच्या पण पुढे चालला, तेवढ्या त्या एरियामध्ये त्या एरियाच्या सुद्धा पुढे चालला जम्प ॲड्रेस, तर मात्र तुम्हाला LJUMP इन्स्ट्रक्शन वापरणं कंपल्सरी झालं. ठीक आहे. फॉर शॉर्ट जम्प्स यू कॅन यूज SJUMP, फॉर मीडियम टाईप ऑफ जम्प्स यू कॅन यूज AJUMP, अँड फॉर लाँग जम्प यू विल हॅव टू यूज LJUMP इन्स्ट्रक्शन. So I think this is very, very clear to you. Now the next part is conditional jump instruction. One more jump instruction is there. I will just write unconditional jump instruction, JMP, address at A plus DPTR. This is one more instruction you can use. So I am saying jump at what address? The address is contained in accumulator and DPTR. Correct? Just like I was writing MOVC instruction. MOVC A, address at A plus DPTR. So here the address is in A and DPTR. DPTR contains the base address, and A contains the offset. A contains the offset. For example, suppose I want to jump at this address, see, 2553. I want to jump at this address. So how I will write in DPTR? I will write 2500. This is my base. And in a accumulator, I will write 53. This is my offset from the base address. This is my offset. So when I write jump instruction, it will automatically add 2500 and 53, and it will make an address, full address, and it will take a jump to that particular address. Okay. So in this instruction,
microcontroller control unit has to make some calculations. That is, it will have to add the address of the accumulator and address of the DPTR, and then it will have to make a complete address, full address, and then it will have to take the jump to this particular address. Okay, this is also an unconditional jump instruction. I have not put any condition here. So this is one variation of the jump in, unconditional jump instruction. So four types of unconditional jump instructions we have seen. One is yes jump, second is A jump, and third is L jump, and the fourth one is jump, JMP. But the variation is here. It is using indirect addressing scheme. Address is not given in the instruction. Address is hidden inside the accumulator and inside the DPTR. DPTR hides the base address and accumulator hides the offset of that address. This 53 is called as the offset and 2500 is called as the base. Correct. So in this way the instruction will work. Second category of the jump instruction is conditional jump instruction. Conditional jump instructions. Correct. So in the conditional jump instructions, we put some condition. What type of condition? Just like if there is a carry, then jump. म्हणजे डायरेक्ट जंप नाही घेणार ते इन्स्ट्रक्शन. ते काय करेल, अगोदर कॅरी तुमचा जनरेट झालाय का नाही, कॅरी इज इक्वल टू वन आहे का नाही हे टेस्ट करणार, आणि जर कॅरी वन असेल तरच जंप घेणार. देन अँड देन इट विल जंप. किंवा मी अशी कंडिशन टाकू शकतो, इफ देर इज नो कॅरी देन जंप. उलट, जर कॅरी असेल तर जंप कर, पहिलं इन्स्ट्रक्शन सांगते. दुसरं इन्स्ट्रक्शन सांगतं, जर कॅरी नसेल तर जंप कर. करेक्ट. तसंच मी असंही म्हणू शकतो, इफ द रिझल्ट इज झिरो देन जंप. मी काही कॅल्क्युलेशन्स केले आणि त्याचा रिझल्ट जर झिरो येत असेल तर जंप कर असं जर मी सांगत असेल, तर मायक्रोकंट्रोलर कंट्रोल युनिट काय करणार, अगोदर झिरो फ्लॅग टेस्ट करणार. झिरो फ्लॅग जर वन असेल, झिरो फ्लॅग कधी वन असणार आहे, ज्यावेळेस रिझल्ट तुमचा झिरो असेल त्यावेळेस. करेक्ट. सो इफ द झिरो फ्लॅग इज सेट देन इट विल टेक द जंप. इफ द रिझल्ट इज नॉट झिरो देन जंप. उलट सांगितलं, जर रिझल्ट झिरो नसेल तर जंप कर. इथं सुद्धा तो झिरो फ्लॅगच टेस्ट करणार. जर झिरो फ्लॅग वन असेल तर तो जंप करेल का? नाही. जर झिरो फ्लॅग झिरो असेल तरच तो जंप करणार. कारण आपण काय म्हणतो, इफ द रिझल्ट इज नॉट झिरो. झिरो फ्लॅग वन कधी होईल, जर रिझल्ट झिरो येत असेल तर. जर रिझल्ट झिरो येत नसेल तर झिरो फ्लॅग काय असणार आहे, रिसेट कंडिशनमध्ये असणार आहे, झिरो असणार आहे. इन दॅट केस इट विल चेक वेदर द झिरो फ्लॅग इज सेट ऑर नॉट सेट. इफ इट इज नॉट सेट देन इट विल जंप. कारण आपण काय म्हणतो, इफ द रिझल्ट इज नॉट झिरो म्हणजे झिरो फ्लॅग इज नॉट सेट, तर जंप कर. ठीक आहे. सो दीज आर द सम ऑफ द व्हेरिएशन्स. तसंच मी असं म्हणू शकतो, इफ द डेटा इज इक्वल देन जंप. किंवा इफ द डेटा इज नॉट इक्वल, इफ द डेटा इज नॉट इक्वल देन जंप. दोन डेटा व्हॅल्यूज मी कम्पेअर केल्या, काल मी सांगितलं होतं, इफ एक्स इज इक्वल टू वाय इज इक्वल टू इज इक्वल टू वेगळं आणि इज इक्वल टू वेगळं.
दोन्ही मध्ये काय फरक आहे? येईल का सांगता? एक्स इजिक्वल टू वाय आणि एक्स इजिक्वल टू वाय याच्यात फरक काय? जालटे सांगता येईल का? एक्स इजिक्वल टू वाय म्हणजे वाय ची व्हॅल्यू एक्सला दिली जाते, करेक्ट? वाय ची व्हॅल्यू एक्सला मिळते. समजा वाय पाच असेल तर एक्स पण पाच, असा अर्थ झाला. इफ वाय इज इक्वल टू फाईव्ह आणि इफ आय राईट एक्स इज इक्वल टू वाय, देन एक्स विल ऑल्सो बी इक्वल टू फाईव्ह, कारण वाय ची व्हॅल्यू एक्सला पास ऑन केली जाते. हा ह्याचा अर्थ झाला पहिल्या इन्स्ट्रक्शन, पहिल्या ह्याचा एक्स इज इक्वल टू वायचा. आणि मी ज्यावेळेस मी एक्स इज इक्वल टू वाय म्हणतो, याचा अर्थ मी कम्पॅरिझन करतोय, मी व्हॅल्यू असाईन करत नाही एक्सला वायची, मी फक्त बघतोय वेदर एक्स अँड वाय आर सेम, फक्त मी चेक करतोय एक्स आणि वाय सारखे आहेत का. बरोबर आहे? समजा एक्सची व्हॅल्यू 12 असेल आणि वायची व्हॅल्यू 15 असेल, तर मी काय बघतोय एक्स आणि वाय सारखे आहेत का? नाही आहेत. तर कंडिशन काय झाली? टेस्ट कंडिशन इज फॉल्स. आपण काय म्हणतो? इफ एक्स इज इक्वल टू वाय, सॉरी एक्स इज इक्वल टू वाय, देन जम, देन जम असं म्हणतोय. म्हणजे काय? जर एक्सची आणि वायची व्हॅल्यू सारखी असेल तरच जम्प कर. मग इथं ते टेस्ट करतं एक्स आणि वाय सारखे आहेत का? नाही आहेत. म्हणजे कंडिशन काय झाली? फॉल्स. इट इज अ फॉल्स कंडिशन, देन इट विल नॉट टेक जम्प, तो जम्प नाही करणार. जर कंडिशन ट्रू आली तरच जम्प करणार. किंवा मी असं म्हणू शकतो, इफ एक्स अँड वाय दे आर नॉट इक्वल, एक्स इज नॉट इक्वल टू, नॉट नॉट इक्वल टू वाय, याचा अर्थ काय? एक्स आणि वाय सारखे नाही आहेत, एक्स आणि वायच्या व्हॅल्यू सारख्या नाही आहेत, देन जम्प, देन जम्प. ठीक आहे, जर व्हॅल्यू सारख्या नसतील तर जम्प कर असं सांगतोय मी, किंवा जर व्हॅल्यू सारख्या असतील तर जम्प कर. दोन्ही प्रकारे, जर कॅरी जनरेट झाला तर जम्प कर, जर कॅरी जनरेट नाही झाला जनरेट तर जम्प कर. जर रिझल्ट झिरो असेल तर जम्प कर, जर रिझल्ट झिरो नसेल तर जम्प कर. म्हणजे दोन्ही प्रकारची इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. जर असेल अशा प्रकारचं एक इन्स्ट्रक्शन आहे, आणि जर नसेल त्या प्रकारचे इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. ठीक आहे, कारण आपल्याला कंडिशन काही पण येऊ शकते आणि आपल्याला कुठली कंडिशन वापरता आली पाहिजे त्यासाठी आपल्याकडे प्रोव्हिजन पाहिजे, म्हणजे इन्स्ट्रक्शन सेट तेवढा पॉवरफुल पाहिजे. सो आय थिंक दिस इज व्हेरी व्हेरी क्लिअर. हे सगळे अनकंडिशनल जम्प इन्स्ट्रक्शन. मी काहीतर कंडिशन टाकतो आहे की कॅरी जनरेटर असे, कॅरी जर 1 असेल तरच जम्प कर, कॅरी जर 1 नसेल तर जम्प कर, झिरो जर फ्लॅग 1 असेल तर जम्प कर, झिरो फ्लॅग 1 नसेल तर जम्प कर, दोन व्हॅल्यूज इक्वल असतील तर जम्प कर, तर कंडिशन पुट करतो आहे मी. म्हणून हे सगळे इन्स्ट्रक्शन्स कंडिशनल जम्प इन्स्ट्रक्शन्समध्ये येतात. ऑल दीज इन्स्ट्रक्शन्स आर कंडिशनल जम्प इन्स्ट्रक्शन्स. ऑल दीज इन्स्ट्रक्शन्स आर कंडिशनल जम्प. लेट अस सी वन बाय वन. फर्स्ट इन्स्ट्रक्शन इज जे सी रिलेटिव ॲड्रेस. वी नो दॅट रिलेटिव ॲड्रेस इज ऑलवेज 8 बिट, रिलेटिव ॲड्रेस इज ऑलवेज 8 बिट. सो हाऊ मेनी बाईट इन्स्ट्रक्शन इट इज हे तर आपण सांगू शकतो. किती बाईट इन्स्ट्रक्शन आहे?
कसं ओळखायचं? 1 byte, 2 byte आणि 3 byte इन्स्ट्रक्शन. इथे 8 bit ॲड्रेस पण द्यायचा आपल्याला, म्हणजे ह्याच्यासाठी 1 byte जाणार आणि कोडसाठी 1 byte जाणार. याचा अर्थ आहे 2 byte इन्स्ट्रक्शन. इट इज अ 2 byte इन्स्ट्रक्शन. 1 byte फॉर कोड कंपल्सरी अँड 1 byte फॉर ॲड्रेस, रिलेटिव्ह ॲड्रेस. सो इट इज अ 2 byte इन्स्ट्रक्शन. जिथे जिथे मी रिलेटिव्ह ॲड्रेस लिहिलेला असेल ते सगळे 2 byte इन्स्ट्रक्शन आले असतील. जिथे जिथे मी ॲक्च्युअल ॲड्रेस लिहिलेला असेल, म्हणजे 16 bit ॲड्रेस, ते सगळे 3 byte इन्स्ट्रक्शन्स असतील. किंवा 16 bit डेटा लिहिलेला असेल त्या इन्स्ट्रक्शनमध्ये, ते सगळे 3 byte इन्स्ट्रक्शन. ठीक आहे. तर ज्या ज्या इन्स्ट्रक्शनमध्ये रिलेटिव्ह ॲड्रेस नाही किंवा डेटा नाही काहीच नाही, ते सगळे 1 byte इन्स्ट्रक्शन. ज्या ज्या इन्स्ट्रक्शन्समध्ये रिलेटिव्ह ॲड्रेस आहे किंवा 8 bit डेटा दिलेला आहे, ते सगळे 2 byte इन्स्ट्रक्शन. आणि ज्या ज्या इन्स्ट्रक्शनमध्ये रिलेटिव्ह ॲड्रेस ॲक्च्युअल ॲड्रेस 16 bit ॲड्रेस दिलेला असेल किंवा 16 bit डेटा दिलेला असेल, ते सगळे 3 byte इन्स्ट्रक्शन. हे लक्षात ठेवा. सो जम्प ऑन कॅरी टू द रिलेटिव्ह ॲड्रेस. सो इट इज व्हेरी व्हेरी इझी टू अंडरस्टँड. इफ कॅरी फ्लॅग इज 1, देन जम्प टू रिलेटिव्ह ॲड्रेस. रिलेटिव्ह ॲड्रेस विल बी कॅल्क्युलेटेड, इट विल बी कॅल्क्युलेटेड बाय द कंपायलर ऑर असेंब्लर. जो कुठला सॉफ्टवेअर तुम्ही वापरणार आहे हा प्रोग्रॅम लिहिण्यासाठी, त्याच्यामध्ये त्याचा असेंब्लर असेल किंवा कंपायलर असेल, तो सगळं कॅल्क्युलेशन करेल. तुम्ही फक्त सांगायचं मला इथून इथं जम्प घ्यायची, मग दोघांच्या ॲड्रेसमधला डिफरन्स तो कॅल्क्युलेट करेल, त्याचा 2's कॉम्प्लिमेंट काढेल आणि त्या 2's कॉम्प्लिमेंटप्रमाणे रिलेटिव्ह ॲड्रेस तयार करेल. हे सगळं कॅल्क्युलेशनचं पार्ट कंपायलर किंवा असेंब्लर करू शकतो. परंतु मागच्या वेळेस मी सांगितलं की आपल्याला माहीत असलं पाहिजे की कंपायलर कसं काम करतो, 2's कॉम्प्लिमेंट कसा काढला जातो, डिफरन्स ऑफ द ॲड्रेसेस कसा घेतला जातो, हे सगळ्या गोष्टी आपल्याला पण माहीत असल्या पाहिजे. उद्या जर आपल्याला कोणी विचारलं की सांगा ह्याचं मला दाखवा ॲड्रेस कसा काढायचा, तर तुम्ही असं म्हणू शकत नाही की बाबा ते कंपायलरचं काम आहे माझं नाही, किंवा असेंब्लरचं काम आहे माझं नाही, असं नाही म्हणता येणार तुम्हाला. असा जर प्रश्न विचारला इंटरव्ह्यूला तुम्हाला, तर तुम्हाला लगेच ॲड्रेस कॅल्क्युलेशन्स करता आले पाहिजे इमिजिएटली. म्हणजे मला हँड कोडिंग पण येतं आहे, मी हातानेसुद्धा कॅल्क्युलेशन मॅन्युअली कॅल्क्युलेशनसुद्धा करू शकतो, आणि असेंब्लर असेल तर असेंब्लर करेलच, ते तर मला माहितीच आहे. ठीक आहे. तर हे इन्स्ट्रक्शन काय करतं, जर कॅरी 1 असेल, जर कॅरी जनरेट झालेला असेल तरच जम्प करतं. कुठल्या ॲड्रेसला? रिलेटिव्ह ॲड्रेसला. रिलेटिव्ह ॲड्रेसेस हॅज टू बी विदिन 256 bytes. ठीक आहे. आत्ताच मी मगाशीच सांगितलं, मी सध्याच्या ॲड्रेसला आहे, तिथून मागं तुम्ही 128 bytes मागच्या ॲड्रेसला जाऊ शकता किंवा 127 bytes मॅक्झिमम पुढच्या ॲड्रेसकडे आपण जाऊ शकतो. एवढाच त्याचा रेंज आहे, 256 bytesच त्याचा रेंज आहे. 256 bytespैकी सुद्धा अर्धा रेंज वरच्या बाजूला बॅकवर्ड जम्पसाठी आणि अर्धा रेंज हा फॉरवर्ड जम्पसाठी त्यांनी ठेवलेला आहे. ठीक आहे. म्हणजे ॲक्च्युली तर तो आहे त्या ॲड्रेसपासून जास्तीत जास्त 128 bytes मागं जाऊ शकतो किंवा 127 bytes पुढे जाऊ शकतो जास्तीत जास्त. तर हे तुम्हाला काळजी घ्यावी लागते की तुमचा जम्प ॲड्रेस जो आहे तो ह्या रेंजमध्येच असला पाहिजे. मग सांगितल्याप्रमाणे जम्प इफ नो कॅरी, इथं काय म्हणतो कॅरी 1 असेल तर जम्प कर. आता इथं काय म्हणतो आपण, कॅरी 1 नसेल तर जम्प कर. कॅरी 1 नसेल तर जम्प कर. कुठं जम्प कर? रिलेटिव्ह ॲड्रेसला. इफ कॅरी इज नॉट इक्वल टू 1 देन जम्प. अपोजिटिव इन्स्ट्रक्शन आहे. जर कॅरी जनरेट नसेल, 1 नसेल तर जम्प कर असं सांगतो आपण. आपल्याला दोन्ही प्रकारची इन्स्ट्रक्शन्स लागू शकतात.
कॅरी जनरेट झाल्यावर जंप करण्यासाठी पण लागतं कधी कधी, आणि कधी कधी कॅरी जनरेट नाही जनरेट झाला तरी जंप करण्यासाठी आपल्याला इन्स्ट्रक्शन लागतं. दोन्ही प्रकारचे इन्स्ट्रक्शन्स आपल्याला लागतात. हे सुद्धा इन्स्ट्रक्शन 2 बाईटच आहे, सगळे इन्स्ट्रक्शन 2 बाईट आहे, कारण रिलेटिव्ह ॲड्रेसेस सगळे 8 बिट असतात. करेक्ट. सो दिस इज सेकंड इन्स्ट्रक्शन दॅट वी हॅव सीन. थर्ड इन्स्ट्रक्शन इज जम्प ऑन 0 टू द रिलेटिव्ह ॲड्रेस. रिलेटिव्ह ॲड्रेस इज ऑलवेज 8 बिट. दिस इज ऑल्सो 2 बाईट इन्स्ट्रक्शन. इथं काय म्हणतो मी, इफ 0 फ्लॅग इज इक्वल टू 1 देन जम्प. आय एम पुटिंग दिस कंडिशन, इफ 0 फ्लॅग इज इक्वल टू 1 देन ओनली जम्प. वेअर टू जम्प? टू द रिलेटिव्ह ॲड्रेस. जम्प टू द रिलेटिव्ह ॲड्रेस. करेक्ट. आणि चौथं इन्स्ट्रक्शन आहे याच्या अपोजिट, जे एन झेड. जम्प इफ नॉट 0. याचा ॲड्रेस, याचा अर्थ काय? इफ झेड इज नॉट इक्वल टू 1 म्हणजेच झेड इज इक्वल टू 0. कारण बायनरीमध्ये दोनच बिट्स आहेत असतात, एक तर 0 असेल नाही तर 1 असेल. याचा अर्थ, दुसरा अर्थ हा, इफ झेड इज नॉट इक्वल टू 1चा अर्थच दुसरा अर्थ काय, इफ झेड इज इक्वल टू 0 देन जम्प टू द रिलेटिव्ह ॲड्रेस. असा ठीक आहे. तर आता आहे हे इन्स्ट्रक्शन्स आपण स्टडी केलेले आहेत. आता ह्या इन्स्ट्रक्शन्स कसे वापरायचे, त्याचे प्रोग्राम्स कसे लिहायचे ते आपण बघू. म्हणजे आपल्याला जम्प इन्स्ट्रक्शन वापरूनही प्रोग्राम लिहिता आले पाहिजे. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, आता आपल्याला दोन्ही प्रकारचे जम्प इन्स्ट्रक्शन्स वापरता आले पाहिजेत. पहिला आहे कंडिशनल जम्प. आणि दुसरं आहे अनकंडिशनल जम्प्स. ठीक आहे. पहिल्यांदा आपण अनकंडिशनल जम्प बघू. समजा मला एस जम्प हे इन्स्ट्रक्शन वापरायचं, एस जम्प, तर ते कसं वापरायचं? समजा मी एक प्रोग्राम लिहिला की मी एमध्ये काहीतरी डेटा घेतला 0 0 आणि हा डेटा इन्क्रीमेंट केला, ए इज इक्वल टू ए प्लस 1. हा एमधला डेटा आहे, ए इज इक्वल टू ए प्लस 1. ठीक आहे. आणि हेच करत राहायचं, सारखं एला इन्क्रीमेंट करत राहायचं कंटिन्युअसली. कुठपर्यंत? कुठपर्यंत असं नाही, नुसतं इन्क्रीमेंट करत राहा. ठीक आहे. ह्याच्यासाठी मी प्रोग्राम कसा लिहू शकतो बघ. मू ए कॉमा हॅश 00H INCA. एमधला डेटा मी इन्क्रीमेंट करू शकतो. ठीक आहे. आणि ह्याच्यानंतर मी लिहू शकतो एस जम्प, एस जम्प. आणि ह्या ॲड्रेसला मला जम्प करायचं आहे. ह्या ॲड्रेसला मी नाव देतो आहे रिपीट. आणि इथं लिहितो मी एस जम्प टू रिपीट. याचा अर्थ मी सांगतो आहे त्याला कुठं जम्प करायचं आहे, तर या ॲड्रेसला जम्प करत आहे. तुम्ही म्हणताल आता हे प्रोग्राम लिहिणं झालं, परंतु आता ॲक्च्युअली कॅल्क्युलेशन्स वगैरे कशा केल्या जातात ते आपण बघू. आता आपण ॲक्च्युअली ॲड्रेसेस वापरू की हा प्रोग्राम मी समजा C050 लिहिला. C050 सुरुवात केला. C050 मू ए कॉमा हॅश
झीरो झीरो एच. मला सांगा हे इन्स्ट्रक्शन किती बाईट आहे, 1 byte, 2 byte और 3 byte? झालटे 2 byte. इट इज 2 byte इन्स्ट्रक्शन. याचा अर्थ काय, ह्याला दोन मेमरी ऍड्रेसेस लागणार. एक मेमरी ऍड्रेस म्हणजे C050 हा मूच्या कोडसाठी लागेल, मू एच्या कोडसाठी, आणि दुसरा ऍड्रेस जो आहे C051 हा तुमच्या या डेटासाठी लागेल. करेक्ट, 8 bit डेटा. कारण आपल्या मेमरी ऍड्रेसेस जे आहेत, मेमरी ऍड्रेस जरी 16 bit असले तरी त्या मेमरी ऍड्रेसला आपण 8 bit डेटाच ठेवू शकतो एका ॲड्रेसला. तर एका ॲड्रेसला कोड राहील, त्याच्या खालोखाल दुसऱ्या ॲड्रेसला डेटा राहील, कारण आपल्याला 2 byte लागतात ह्या इन्स्ट्रक्शनसाठी. करेक्ट. आता तिसऱ्या ॲड्रेसला C052 इथं तुमचं इन्स्ट्रक्शन येणार INCA. सॉरी, मला सांगा हे किती बाईट इन्स्ट्रक्शन आहे INCA? 1 byte. करेक्ट, इट इज 1 byte. इथे डेटा बिटा काहीच नाही आहे, त्यामुळे हे 1 byte इन्स्ट्रक्शन. म्हणजे हा कोड फक्त याचा या ॲड्रेसला, 52 ॲड्रेसला हा याचा कोड लिहिला जाईल फक्त. करेक्ट. त्याच्यानंतर पुढचा ॲड्रेस येणार C053. इथं मी एस जम्प लिहितोय, एस जम्प रिपीट. मला सांगा हे किती बाईट इन्स्ट्रक्शन आहे एस जम्प? 2 byte. मगाशी सांगितलं मी, 1 byte एस जम्प या कोडला आणि 1 byte ही रिलेटिव्ह ॲड्रेसला. रिलेटिव्ह ॲड्रेस हा रिपीट जे लिहिलेला आहे मी, दॅट इज अ रिलेटिव्ह ॲड्रेस. सो इट इज अ 2 byte इन्स्ट्रक्शन. करेक्ट. म्हणजे C053 कोड राहील एस जम्पचा, आणि C054 हा रिलेटिव्ह ॲड्रेस इथं राहील, इथं लिहिला जाईल. आणि मग C055 इथं एंड झाला प्रोग्रॅमचा.